चालतो अरे ना रे मोबाईलाच्या उरलेला ट्रिपल तुम्ही बॉल मारी येईल मरे बॉल मारला ना आम्ही आला किती सांगता आम्ही काय फनावलेला ना आम्ही तुम्ही ट्रिपल असा तीन जण सगळे पोडवडले ते कोण दिसलं तुम्ही दिवप आमका आमच्या बद्दल नुकसान झालं मरे उरलेलाच ना नंबर काय झालं ना तुम घे ना रे तुम घे मरा अरे पण लोक पण किती जमले ते आणि ते मडक्याचे खोबरे जोडान काहीच फायद ना आम्ही मडके लावूया अरे पण ऍक्सिडेंट झाले गाडी गाडी येतात बेस्ट आम्ही हांगा ऍक्सिडेंट जावपाक लोकांनी कित्याक फायदा आम्ही लावया सोतीन सातच्या क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा त्या पण नेमका आम्ही सुटले रे तू काम गेले आणलेले तू चलत रे कळे ना आम्ही